फडताळात एक गाठोडे आहे. त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेलेशाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी, नारळी पदर, जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. नमस्कार, मी सोनिया सांची. लेबल सोनिया सांची या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जाते आहे नाशिकजवळील पैठणीसाठी प्रसिद्ध असलेल्या येवल्याला. पैठणीपासून इन्स्पिरेशन घेऊन मी माझं पहिलं कलेक्शन, प्रतिष्ठा कलेक्शन, लॉन्च केलं होतं. आणि त्यानंतर सांचीच्या इंडो वेस्टर्न आणि एथनिक ड्रेसेसमध्ये तुम्ही आपल्या लाडक्या मराठी सेलिब्रिटीजना पाहिलं असेलच. पैठणीवर काम करत असताना बरेच सारे प्रश्न क्लायंट्सकडून नेहमीच विचारले जातात, जसे की पैठणी कशी बनते, खरी पैठणी कशी ओळखायची, पैठणी बनवायला किती वेळ लागतो, पैठणी एवढी महाग का असते, पैठणीची काळजी कशी घ्यायची. या सगळ्यांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता आपण पोहोचत आलोत येवल्याला, पैठणीच्या गावात. आणि पहिल्यांदा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे येवला पर्यटन केंद्रात. पैठणी महाराष्ट्राचं राजवस्त्र आणि मराठी स्त्रियांचा अभिमान. मराठी स्त्री आणि पैठणी यांचं एक परंपरागत चालत आलेलं अतूट नातं आहे. पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा असं म्हणत आपल्या प्रत्येकीकडे एक तरी पैठणी नक्कीच असते. चला तर मग आपल्या सर्वांनाच भुरळ घालणाऱ्या या महाराष्ट्राच्या हेरिटेज वीवबद्दल जाणून घेऊया. पैठणी तिच्या अद्वितीय कलेसाठी आणि 2000 वर्षांपासून परंपरागत चालत आलेल्या प्रथेसाठी प्रसिद्ध आहे. इसवीसनपूर्व 200 सातवाहन राजवंशाच्या काळात पैठणीच्या निर्मितीला सुरुवात झाली. या पारंपरिक भरजरी साडीचा शोध लागला तो गोदावरीच्या तीरावरील औरंगाबादमधल्या पैठण शहरात, आणि त्यावरूनच या महावस्त्राला पैठणी असे नाव मिळाले. मुघल एरामध्ये ही कला औरंगजेबाच्या काळात नावारूपाला आली. सुप्रसिद्ध पुष्प आणि अमरवेल कलाकृती ही मुघल काळाची देणगी आहे. मुघलांनंतर पेशव्यांनी या अभिनव कलेला प्रोत्साहन दिले. असे म्हटले जाते की माधवराव पेशव्यांनी त्यांच्या स्वतःसाठी विशेष रंगसंगतीच्या कलाकृतीच्या पैठणी बनवून घेतल्या होत्या, आणि हे वस्त्र ते त्यांच्या खांद्यावरील उपरणं म्हणून वापरत होते. पेशव्यांनी पैठणी साडीच्या कारागिरांना शिर्डीजवळच्या शहरात स्थायिक होण्यास जागा दिली. ते शहर म्हणजेच पैठणीचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं येवला. सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत पैठणीच्या बॉर्डर्सचे प्रकार. पारंपरिक नारळी बॉर्डर ही 16व्या शतकापासून चालत आलेली आहे, आणि ही बॉर्डर आत्ताही तेवढीच प्रचलित आहे.
मुनिया बॉर्डर ही पूर्णतः जरीवर केली जाते आणि ह्यावर पोपटाच्या सोचीची प्रतिकृती असते. ट्रिपल मुनिया बॉर्डर हा मुनिया बॉर्डरचाच प्रकार, पण 3 लेअर्समध्ये हे डिझाईन केलं जातं. आणि ब्रोकेड पैठणीमध्ये मोर, पोपट, राजहंस, बांगडी मोर, टेम्पल बॉर्डर, आसावली, कमळं ह्यांचा पैठणीच्या बॉर्डरमध्ये तसेच पदरावरही समावेश केला जातो. आणि आता आपण पाहणार आहोत पैठणीच्या पदराचे काही प्रकार. एक पदरी म्हणजे सिंगल पदरामध्ये नारळी बॉर्डर आणि 3 किंवा 4 मोरजोडीचे डिझाईन असते. हा पदर 18 ते 21 इंचाचा असतो. दुपदरी म्हणजे डबल पदरामध्ये नारळी बॉर्डर आणि 7 मोरजोडीचे डिझाईन असते. हा पदर 28 ते 32 इंचाचा असतो. टिशू पदरामध्ये त्रिम वापरली जाते. यात 12 मोर व कुयरी असे 3 लाईन्समध्ये डिझाईन केलेले असते. रिच पदरामध्ये क्लायंट्सच्या आवडीनुसार पदरावर मोर, पोपट, कमळ, आसावली, अमरवेल या मोटिवचा वापर केला जातो. सध्याच्या नवीन ट्रेंडप्रमाणे आत्ता तर पदरावर झोपाळ्यावर झुलणारे राधाकृष्णही दिसायला लागलेत. आणि ही नथ पैठणी तर आता खूपच इन आहे. तसेच हल्ली राजहंस, तबला, शहनाई, संबळ, तानपुरा असे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आणि बरंच काही अगदी ससे, हरणं आणि वाघही वापरून खूप क्रिएटिव्ह डिझाईन्स बनवली जातात. काही वेळा तुम्हाला कस्टमाइज डिझाईन्सची पैठणी बनवून मिळते, पण तरीही पारंपरिक डिझाईन्स असलेल्या पैठणीलाच जास्त पसंती मिळताना दिसते. पैठणी साडीतील महाराणी, पेशवाई, गंधर्व ही नावं अलीकडेच प्रचारात आली असून हे प्रकार पारंपरिक पैठणीत मोडत नाहीत. तर कडियाल पैठणी हा प्रकार कर्नाटकातील मराठी पैठणीचा अवतार आहे. आणि ही पहा, आजकाल जुन्या काळासारखीच कॉटन आणि पदरावर रेशीम वापरून बनवलेली कॉटन पैठणी ही मार्केटमध्ये मिळायला लागली आहे. खरी पैठणी ओळखणं हे कसब आहे, मात्र आज मी देत असलेल्या काही टिप्स लक्षात ठेवल्यात तर तुम्हाला पैठणीची पारख करणं सोपं जाईल. खऱ्या पैठणीचं वैशिष्ट्य म्हणजे ती दोन्ही बाजूंनी अगदी सारखी असते. हो, अगदी बॉर्डर आणि पदरही. यात धागा कुठेच कापला जात नाही आणि मागच्या बाजूला धागे खुले दिसत नाहीत. हातमागावर खऱ्या रेशीम धाग्यांपासून आणि जरीपासून बनवलेली ही पैठणीच पहा ना. पदरावर असलेला हा मोर पुढील बाजूने जसा दिसतोय तसाच तो हुबेहूब मागच्या बाजूनेही दिसतोय. तसंच खऱ्या पैठणीची जर कधीच काळी पडत नाही. आता आपण चाललो आहोत पैठणी कशी बनते ते पाहायला. पारंपरिक पैठणी हा शब्द खास करून अस्सल सोन्या चांदीच्या जरीमध्ये व विशिष्ट नक्षीदार विणलेल्या पदराच्या गर्भरेशमी साडीशी निगडीत आहे. 1977 झालेल्या पहिल्यावहिल्या हँडलूम एक्झिबिशनमध्ये येवला पैठणीने प्रसिद्धी मिळवली. त्यावेळी येथे अवघे 100 हँडलूम्स होते. आज येवला व आजूबाजूच्या गावामध्ये 850 कुटुंब जवळजवळ 2200 लूम्सवर व्यवसाय करीत आहेत. त्यातील काही कारागिरांनी राष्ट्रपती पुरस्कार, राज्य पुरस्कार व इतरही काही पुरस्कार मिळवले आहेत. पैठणी बनवण्याची कला खूप किचकट असून एक पैठणी बनवायला प्रचंड मेहनत लागते. हे काम करणाऱ्या कारागिरांच्या डोळ्यावर आणि पाठीवर खूप ताण येतो. पैठणीची ही परंपरागत चालत आलेली कला जिवंत ठेवणाऱ्या या कारागिरांना माझा सलाम. सिंगल पदर पैठणी बनवायला 4 ते 5 दिवस, डबल पदराला 7 ते 8 दिवस, टिशू पदराला 1 ते 1.5 महिना आणि रिच पदराला 4 ते 6 महिने लागतात. आणि आता आपण पाहत आहोत अशा फुल ब्रोकेड पैठणीला 6 महिने
ते अगदी 1 ते 1.5 वर्षही लागू शकतं। हँडलूम्स फॉर इतक्या मेहनतीने विणलेल्या पैठणीची किंमत म्हणूनच एखाद्या मौल्यवान दागिन्यापेक्षा कमी नसते। प्युअर सिल्कचे धागे आणि सोने चांदीच्या जरीकामामुळे पैठणीची किंमत आपोआपच जास्त होते। खरी पैठणी ही 6,500 ते 3 ते 7 लाखापर्यंतच्या किमतीत उपलब्ध आहे। येवल्याचा हा व्हिडिओ करताना पैठणीचा एक सुंदर दुपट्टा मला प्रचंड आवडला आणि मी हे एक छान इंडो वेस्टर्न जॅकेट केलं आहे जे की मी पेअर केलं आहे माझ्या शॉर्ट वन पीस बरोबर। तुम्हीही असं पैठणीचं जॅकेट तुमच्या लाँग वन पीस किंवा कुर्ता आणि पॅन्ट और क्रॉपटॉप आणि पलाझोबरोबर पण पेअर करू शकता। पैठणीची काळजी घेताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे ही साडी एखाद्या मऊ किंवा मलमलच्या कापडात गुंडाळून ठेवा आणि यावर डायरेक्ट सनलाईट पडता कामा नये। कसा वाटला हा लुक तुम्हाला आणि व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शांमध्ये आजी भेटते मला जवळून, मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा।